ताई सुद्धा मला परवा म्हणाल्या काय फरशी पुसता गीता पुसेल. म्हणलं नाही, आपलं शरीर जोपर्यंत चालतंय ना तोपर्यंत त्याला रेटायचं, नाहीतर ते एकदा गंजलं ना, लोखंडावर कसा गंज चढला की ते काम गंजतं. पाहिजे शरीराला. काम पाहिजे शरीराला. शरीरच त्याच्यासाठी बरं, आता मी चालू पण शकत नाही जास्त, की मग थोडंफार हालचाल शरीराची पाहिजे ना. तोपर्यंत होतंय तोपर्यंत नक्की करायचं. आणि ज्या दिवशी होणार विठ्ठलाने कुंभाराचं काम केलंय, मडकी घडायचं. विठ्ठला तू जातीचा कुंभारू. तुम्ही म्हणा आता गाणं. मला येतच नाही ना गाणं. क्या नाही येत आहे, म्हणा की एक छानस. नाही ना, येतच नाही. काहीतरी म्हणायचं. आता गावाकडं कसं मग जात्यावर म्हणत नव्हते का ओव्या? जाते जाऊ बाई. म्हणायच्या ना, आता ते गुलगुलले ते पण विसरून गेला. ते विसरून गेली. अरे अरे अरे.